इकडे आपण अर्धा कप खजूर घेतलेत. इकडे आपला अर्धा कप पाणी बॉईल झालंय पूर्ण. गॅस ऑफ. हे आपण अर्धा कप पाणी ह्याच्यात टाकायचं. हे आपल्याला 2 तास झाकून ठेवायचे. नमस्ते, आज मी एनर्जी बार बनवते. तुम्हाला दाखवते कसं बनवते ते. आता मी ते गॅस पेटवलाय आणि कढई ठेवले बघा. कढईमध्ये मी अर्धा कप ओट्स घेतले. ते पहिले मी भाजून घेते. थोडा कलर चेंज होईपर्यंत भाजायचा आहे. आपले ओट्स भाजले आहे, चांगले कलर आलाय बघा थोडा. आता हे प्लेट मध्ये काढून घ्यायचं. हे थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचे. तर इथे आपले ओट्स गरम करून झाले, चांगले फ्राय करून झालेत बघा. आता इथे आहे ना, हे खजूर आहे. मी अर्धा कप खजूर घेतलाय आणि ते 2 तास भिजायला ठेवले. उकळलेल्या पाण्यामध्ये पाणी गरम केलं आणि त्याच्यामध्ये ओतून 2 तास भिजवून घेतले. आता हे आपल्याला मिक्सरला लावायचे. ही आपली खजूरची पेस्ट बघा वाटून घेतली बारक्या भांड्यामध्ये. आता आपल्याला हे ओट्स आहे ना, थंड झाले काय ते पण आपल्याला पावडर करून घ्यायची आहे त्याची. म्हणजे पहिला दुसरं मिक्सरचं काम करून घेते. मिक्सरचं काम करून घेते ना. मग एकदम डायरेक्ट गॅसवर, आता गॅस चालू ठेवायचा आणि मिक्सर लावायचं. ते गॅसवर जायचं करपून. आपली ओट्सची पण पावडर करून घेतली. ही बघा, आता आपलं मिक्सरचं काम झालेलं आहे. आता आपण गॅसकडे जाऊया. आता आपण इथे बघा मी काय काय घेतले. अर्धा कप काजू घेतले, अर्धा कप बदाम, अर्धा कप बदाम घेतले. बारीक बारीक करून घेतले, जरा तुकडे करून घेतले. ते पण तोडलेस का? ते काजू पचे 2 भाग केले फक्त. हे अक्रोड 2 चमचे आहे. 2 चमचे म्हणजे हे बघा, हे चमचे 2. हा 1 चमचा आहे ना, असे 2 वेळा घेतले. 2 चमचे घेतले. तुम्हाला हे बघायचं असेल तर बघून ठेवा. हे पिस्ता 2 चमचे आहे. सेम 2 चमचे. सेम. हे सफेद तीळ 2 चमचे घेतले. हे आपले बिया मिक्स सीड्स, ते पण 2 चमचे घेतले. आणि सनफ्लॉवर सीड्स, ते पण 2 चमचे घेतले. आता हे आपलं पहिलं आहे ना, भाजून घ्यायचं आहे. हे तर सर्व एकदम भारी झालं मम्मी. प्रोटीन बार असंच आपण खातो ना, 2-2, 4-4 बदाम खातो ना, काजू खातो. ते असं करून ठेवलं ना की सगळंच पौष्टिक. वेगवेगळे ड्रायफ्रूट खायची गरजच नाही. आणि तू डेट्स घेतलेत म्हणजे हे पण सर्व मिक्स होऊन होणार आहे वाटतं आता, कॅडबरी सारखं मिक्स करणार आहे बघ. आता इकडे 1 मिनिट भाजलेत मम्मीने. 1 मिनिट भाजले. आता त्याच्यामध्ये 2 चमचे खोबरं, सुकं खोबरं आहे किसलेलं. हे 2 चमचे. हे 2 चमचे. पण समजा आपण नॉर्मल ते आपले घरगुती स्टीलचे चमचे घेतले तर 3-4 चमचे लागतील. 4 चमचे तरी पाहिजे. ते 4 चमचे घ्यायचे. हे सर्व ड्रायफ्रूट भाजून का घ्यायचे, कुरकुरीत लागतात म्हणून भाजून घ्यायचे. दाताखाली क्रंची आवाज येतो. हे आपले ड्रायफ्रूट बघा चांगले भाजले. आता मी आहे ना गॅस बारीक करते एकदम आणि हे काढून घेते. आता हे बघा प्लेट मध्ये काढून घेतले ड्रायफ्रूट सगळे भाजून. आता आपल्याला कढईमध्ये आहे ना, हे आपला खजूर वाटलेला आहे ना पेस्ट, ती टाकते त्याच्यामध्ये. गॅस पहिला बारीक केलाय. आता आपली बघा खजुराची पेस्ट आहे ना, चांगली 2-3 मिनिटं गरम करून घ्यायची आहे. म्हणजे आपण पाणी टाकलं ना त्याच्यामध्ये वाटताना, तर पाणी आटवायचं आहे. ते इथे बरोबर आपल्याला 3 मिनिटं झाली मम्मी. बरोबर 3 मिनिटं झाली. आणि पूर्ण कलर पण चेंज झालाय. आणि आपण जो पाणी टाकतो ना वाटताना, तो पाणी पण सर्व शिजलाय, सुकलाय पूर्ण. आता मी ह्याच्यामध्ये आहे ना गॅस बारीक करते पहिला थोडा. आता हे आपले ड्रायफ्रूट टाकायचे त्याच्यामध्ये. बारीक गॅस करूनच ते जरा ढवळून घ्यायचे मिक्स करून.
परत मम्मीने 1 मिनिट ढवळून घेतलेलं आहे. चांगलं ढवळून घेतलाय म्हणजे खजूर मध्ये पूर्ण ड्रायफ्रूट आहे ना मिक्स करून घेतले बघा. आता याच्यामध्ये काय टाकते बघा. आता याच्यामध्ये आपल्याला हा मध टाकायचा आहे. पाव कप मध घेतलाय, बरोबर पाव कप. आता त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकते, अर्धा चमचा. थोडासा मीठ टाकते, थोडं नावाला थोडं टाकायचं मीठ, जास्त नाही टाकायचा. आणि आता चांगलं हे मधामध्ये ढवळून घेते. आता मध टाकून आहे ना, मध टाकला, वेलची पावडर टाकली आणि आपलं 1 मिनिट ढवळून घेतला. आता तुम्ही म्हणा ओट्स बारीक केले ते कधी टाकायचे, ते आत्ता टाकायचे. हे बघा, ते ओट्स कशासाठी बारीक केले, बाइंडिंग साठी. तर मस्त गोळा झालाय. हे आता काढून आपण ताटात घ्यायचं आहे. आता मी छोट्या ताटात घेते, त्याच्यामध्ये बटर पेपर टाकलाय. बटर पेपर नसेल तर घी लावायचा, तेल लावायचा काहीतरी. किती पूर्ण शेप द्यायला आपण भांड टाकलेलं आहे. हा, ते कडक होतो ना लगेच, म्हणून लगेच शेप द्यायचा. ताटात ओतायचा मी. अरे वा. आता आपण त्याचे छोटे छोटे वड्या पाडूया. गरम आहे आता. आपले वडे नाही पडले तरी चालतील, असंच आपलं छोटे छोटे हाताने एक केले तरी चालणार. तिथे बघा आपली एनर्जी बार कटिंग करून झालेली आहे. कटिंग करून हाताने वड्या पाडून, हाताने पण जराशी शेप दिलाय मम्मीनी. हा, ती विस्कटतात कारण का ते जाडे आहेत ना, ते कापत नाही. आणि कापायच्या मध्ये तेव्हा ड्रायफ्रुट्स येत असतील ना मध्ये मध्ये. हा, मध्ये ते जाड आहे ना ड्रायफ्रूट. पूर्ण पावडर असती आणि ते हलव्यासारखं झालं असं तर निघाले असते ते खोबऱ्याच्या वडी सारखे आले असते. आणि कसं आता तुम्हाला टेस्ट करून दाखवूया आपण चवताना कशी मजा येते याला. किती झाले एवढे, किती पीस झाले. इथे बघा आपली प्रोटीन बार रेसिपी एकदम रेडी आहे. जसे आपण गणपतीला 21 मोदक ठेवतो ना, तसे 21 आपले वडे. 21 झाले. हा, 21 झाले. आता मी तुम्हाला एक टेस्ट करून दाखवतो. सर्वात आधी टेस्ट करण्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगतो ह्याचे बेनिफिट काय आणि तुम्ही कधी खाऊ शकता. मी तर सांगतो तुम्ही हे काय 4-5 नाही खायचे, नाही तर तुम्ही एनर्जी बारची पूर्ण कॉन्सेप्टच बदली करून टाकाल. हा फक्त 1 पीस घ्यायचा आणि तुम्हाला कधी खायचा ते सुद्धा सांगतो. हा कधी पण इव्हनिंग मध्ये खायचा. कधी कधी काय होतं, संध्याकाळचा माणसाचा नाश्ता ना मिस होतो मम्मी काय कारणामुळे, कामात बिझी असतो किंवा आपल्याला घराचे काम जास्त असतात तुम्हा लोकांना. मग आपण काय करतो, लंच तर करतो चांगला पोट भरून, मग डायरेक्ट डिनर मध्ये जातो आपण करायला. सकाळचा तर आपण ब्रेकफास्ट आपला नाश्ता असतो, न्याहारी असतेच आपली कधी पण इव्हनिंगच्या वेळी कधी पण सुटतो. आणि इव्हनिंगच्या वेळी ड्रायफ्रूट, सीड्स किंवा असे डेट्स खाणं चांगली गोष्ट आहे. आता ह्याच्यात बघा डेट्स असल्यामुळे आपल्याला एनर्जी भेटेल आणि ह्याच्यात आपले ड्रायफ्रुट्स असल्यामुळे आपल्याला जे एसेन्शियल फॅट्स असतात ना ते भेटणार. आणि मी तुम्हाला सजेस्ट करेल की हा 1 पीस दर दिवशी, म्हणजे तुमच्या घरी 3 माणसं, आमच्या घरी 2 माणसं, तर मम्मीला एक संध्याकाळी देईल आणि मी एक संध्याकाळी खाईल. म्हणजे 21 आहेत, म्हणजे 10 दिवसात ही आमची रेसिपी पूर्ण संपून जाईल. तर तुम्ही सुद्धा 4 वाजता, 4:30 वाजता, 5 वाजता किंवा आमचा जेव्हा व्हिडिओ येतो तेव्हा तुम्ही 1 पीसाचा दररोज खाऊ शकता. आणि मी तुम्हाला आता टेस्ट करून दाखवतो. किती छान वाटतं. वड्या काय स्पष्ट वड्या पडलेत नाही, वड्या कापले, भाग केले आणि हाताने शेप दिला. काय फरक नाही पडत. आता हे तुम्ही विचाराल तर 15 दिवस तुम्ही टिकू शकता हे, है ना. आणि अजून एक कंपॅरिझन सांगायचं, बाहेर जे बोलतात ना नट्सचे कॅडबरी आपल्याला भेटतात, त्या कंपॅरिझन मध्ये ह्या कंपॅरिझन मध्ये जमीन आसमानचा फरक आहे. त्याच्यात प्रिझर्वेटिव्ह वापरतात, त्याच्या नावासाठी त्याच्या ड्रायफ्रुट्स असतात. आता ह्याच्यात तर बघा पूर्ण ड्रायफ्रुट्स आहे, पूर्ण सीड्स आहे आणि ह्याच्या बाइंडिंगसाठी आपण ओट्स वापरला गेला आणि ह्याच्यात आपले ब्लॅक डेट सुद्धा आहे. तर ही रेसिपी किती हेल्दी झाली. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. बघूया टेस्ट मध्ये सर्वात जास्त इकडे ड्रायफ्रुट्स आहेत. ऍक्च्युली मध पण आहे याच्यामध्ये. ऍक्च्युली ड्रायफ्रुट्स सर्व इकडे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. बघा चावल्या सर्वीकडे ड्रायफ्रुट्स. कधी कधी बाहेरच्या बाहेरमध्ये बघा शोधायला लागते की ड्रायफ्रुट्स कुठे. आता मला टेस्टिंग मध्ये ना जरा बाहेरच्या मुलांचा आवाज येतो ना. रेसिपीची चव एकदम छान आहे, चांगली आहे, हेल्दी रेसिपी आहे. संध्याकाळची रेसिपी खायला बेस्ट रेसिपी आहे. जर काही कारणामुळे तुमचं मिस होत असेल ना तर 1 पीस घ्यायचं
काही काही आपलं परत कामाला लागायचं, कारण हा एक सुद्धा पूर्ण नाश्त्याच्या बरोबर आहे. रेसिपी तुम्ही नक्कीच बनवा आणि घरच्यांना सर्वांना द्या, कारण हेल्दी रेसिपी. चल मैं लेती हूँ.